आयज दर एका मळार दादल्या वांगडाच बायलो फुडें येतात। काय बायलो तर घोवाच्या हातात हात घालून काम करतना दिसून येतात। हाचो अणभव सध्या दिवचले बाजारांत येता। चर्मवाद्य दुरुस्ती करपी एका कारगिराक ह्या कामात ताची घरकान्न मजत करता। चवथीचे फाटभुंयेर पंढरपूरचे कारागीर सुनील धुमाळ सध्या दिवचले आयल्यात। ताच्या वांगडा ताची घरकान्न आसा। ही घोव सध्या वाद्य दुरुस्ती करपाच्या कामात गुल्ल आसात। चवथीक 1.5 म्हयनो आसतना सुनील धुमाळ हे फाटल्या सुमार 21 वर्सांच्यान दिवचले येतात। दुकान थाटून ते तबले, पखवाज, समेळ आनी हेर वाद्यांची दुरुस्ती करतात। गिरायकांक जाय तशें काम करून दिवपा खातीर तांचो यत्न आसता, अशें सुनील धुमाळान सांगलें। वाद्य दुरुस्ती करपाक लागपी सामान पंढरपूरच्यान घेवन येता, अशेंय सुनील धुमाळाचें म्हणणें। गणपती आम्ही 1.5 महिना असताना पंढरपूरवरनं गोव्यामध्ये येतो, चिलीमध्ये येतात। आम्ही संध्या वाद्य दुरुस्त करतो, नवीन पकवान, तबले, डगे, साबीर, ढोलकी, गिरायकाचे काम वाद्या, पुढे चमडे ते सगळे घेऊन येतो आम्ही। तर पुष्कळ गिरायकाचं काम पण गिरायक पण माहिती होतं। आणि त्यानंतर मग परत नवीन मात पण असतो, तबले, डगे, ढोलकी, पकवान, सामीर, परत घुमट, ढोलक, बीग ढोलक, तंतुवाद्य जोड आहे तो दुरुस्त करतो। गणपतीच्या कृपेने आम्हाला चांगला धंदा होतो, त्याच्यावरच आमचा हवाल आहे। तर आम्हाला काय नाराज करत नाही। थोडं 1.5 महिना येतो चिलीमध्ये गिरायकाची पण माहिती आमची। परत नंतर परत गिरायकाचं काय अर्जंट काम असतं तर आम्ही 1-2 दिवस सांगतो धंदा करायला। गिरायक पण म्हणतात दे आम्हाला 2 दिवसांनी। गिरायकाला कसं लागेल तसं करून देतो, आम्ही बनवून देतो। त्यापेक्षा परत नंतर परत पाहिजे असं तर देतो नवीन ढोलकी, तबले, डगे, वादी बिगे समजा पंढरपूरवरून आणतो आम्ही। समजे सगळं मटर आहे ते पंढरपूरवरून आणतो। शाय वगैरे बी समजा ते पंढरपूरचं आणतो। परत ढोलकी बिटकी समजा अर्जंट माणसाचं ऑर्डर घेतो, पंढरपूरला जाऊन वस्तू घेऊन येतो। समजा टाळ बी मला टाळ पण आणून देतो गिरायकाला। गिरायक पण म्हणतो आम्हाला 2 दिवसांमध्ये ना, आम्ही सांगतो 5-6 दिवस लागतात, का हरकत नाही म्हणते, आम्हाला घेऊन द्या, आणून द्या। आणल्यानंतर मग गिरायकाला देतो व्यवस्थित पद्धतीमध्ये। गिरायक म्हणतो छान आहे ते आपले व्यवस्थित। गणपतीच्या कृपेने आम्हाला धंदा पण चांगला होतो। जमता ती दुरुस्ती कामां करून हांव घोवाक मजत करता, अशें मंदा धुमाळ ही सांगता। मालकूय आमी आनी गडी लेगीत आमी, अशेंय मंदा म्हणटा। आम्ही गोव्याला 1.5 महिना चतुर्थी असताना पंढरपूरवरनं गोव्यात आम्ही येतो आम्ही दुकान लावतो। आणि बरेच वर्ष झालं, आता 18-19 वर्षाला गाठ आले आमचा धंदा आहे हो। आमची मालक तिथं बरेच वर्ष झाले येते, तर त्यांच्या हाताखाली मी 18-19 वर्षाला आली। आपली मदत त्यांना आपली करू लागते मी। आपले शाया घालणं, तबले डाग्यांना घालणे, शाय समळ तयार करणे, घुमट बांधणे, किरकोळ काम बारीक हाताखाली करते मी। आपलं काय मी कुठं रिक्षा घेतली नाही, काय नाही, त्यांनीच मला हे काम सगळं शिकवलं। आणि गणपतीच्या कृपेनं धंदा आमचा व्यवस्थित होतो। गिरायकाला बी आम्ही खुश करतो, आम्ही बी खुश होतो। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।